सो व्हॉट्सअप गाईज, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा ईट फॅन्टसीमध्ये। आज मी बनवणार आहे खीर, रव्याची खीर। ॲक्च्युली खूप ऑथेंटिक आणि खूप सिंपल रेसिपी आहे, खूप इझी टू मेक आहे, एकदम कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनवणार आहे। तुम्ही त्यामध्ये ॲडऑन्स करू शकता, जे मी व्हिडिओमध्ये वेळोवेळी सांगत जाईन तुम्हाला। सो आय होप तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय कराल। सो आपण टाईम वेस्ट न करता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूयात। सो गाईज, खूप डिलिशियस झालेली आपली रव्याची खीर। खूप इझी स्टेपमध्ये आय होप मी दाखवली असेल आणि तुम्हाला कळाली असेल। स्टील तुम्हाला जर काही कळालं नसेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला तिकडे रिप्लाय करेन। ऑल्सो मी इंस्टाग्रामवरती बऱ्याच रील्समध्ये रेसिपीज पोस्ट करत असतो इझी टू मेकवाल्या, तर आम्हाला इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा। सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। मी तुम्हाला भेटतो आता पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एका डिलिशियस रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।